मोकातील आरोपीचे कोर्टातून पलायन, पोलीस स्टाईलने ठोकली धूम। गडहिंग्लज प्रथम वर्ग न्यायालयाकडे सुनावणीसाठी आणलेल्या मोकातील आरोपी श्रीधर अर्जुन शिंदे हा आज दुपारी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन न्यायालयातून पळून गेला। पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे या आरोपीला न्यायालयातून सहज पळून जाता आले। फिल्मी स्टाईलने घडलेल्या या घटनेने न्यायालयात परिसरामध्ये खळबळ उडाली। आरोपी पळून गेल्याचे समजताच न्यायालयात परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात पोलीस जमा झाले होते। उपविभागीय पोलीस अधिकारी अंगद जाधवर यांनी तातडीने पोलिसांची वेगवेगळी पथके करून आरोपीच्या शोधासाठी रवाना केली। हलगर्जीपणा केलेल्या सहाय्यक फौजदारालाही जाधवर यांनी चांगलेच फैलावर घेतले। उद्योजक रमेश रेडेकर यांना खंडणीसाठी जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी शिंगटे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे। याच प्रकरणाची आज न्यायालयात सुनावणी होती। शिंगटे यांच्यावर अनेक पोलीस ठाण्यामध्ये मद्य तस्करीसह अन्य गुन्हे दाखल आहेत। आज कळंबाग कारागृहातून गडहिंग्लज न्यायालयामध्ये आरोपीला आणण्यात आले होते। यामध्ये शिंगटेसह अन्य दोन आरोपींना समावेश होता। शिंगटेला घेऊन सहाय्यक फौजदार भारत बालटक्के न्यायालयात हजर झाले होते, तर अन्य आरोपींना घेऊन त्यांच्या अन्य दोन साथीदार दुसऱ्या न्यायालयामध्ये गेले होते। प्रत्यक्ष घटनास्थळावर असलेल्या प्रत्यक्षदर्शीच्या म्हणण्यानुसार दुपारी न्यायालयातील कामकाजानंतर पोलीस बालटक्के हे शिंगटेना घेऊन न्यायालयातील कॅन्टीनमध्ये नाश्त्यासाठी गेले होते। यासाठी शिंगटे याने हातातील बेडी जड होत असून खाण्यापुरती काढा अशी मागणी केली। त्यानंतर बालटक्के यांनी त्यांची बेडी काढून आपल्या हातात घेतली व दोघेही नाश्ता करत होते। नाश्त्यामध्ये अन्य पदार्थ पाहिजे आहेत असे सांगून शिंगटे हा खुर्चीवरून उठून कॅन्टीनच्या काउंटरपर्यंत गेला। तोपर्यंत बालटक्के हे त्याला पाहतच होते। कॅन्टीनजवळच्या काउंटरपासून शिंगटे यांनी धूम ठोकत थेट बाहेरचा पोबारा केला। शिंगटे पळून गेल्याचे लक्षात येताच बालटक्के यांच्या मागे धावले, मात्र शिंगटेने तोवर न्यायालयाच्या बाहेर धूम ठोकली होती। शिंगटेचे अन्य साथीदार बाहेर वाट पाहत होते। त्याच्या मदतीने शिंगटेने अन्यत्र पलायन केले। धावण्याच्या गडबडीत शिंगटेंचे चप्पलही न्यायालयात परिसरामध्ये पडले होते। आरोपी पळून गेल्याचे समजताच मोठा पोलीस फौज पथक जमा झाला। मोकातील आरोपीला न्यायालयीन सुनावणीसाठी आणताना केवळ एक सहाय्यक फौजदाराचा बंदोबस्त कसा काय, असा सवाल मात्र अनेक जण उपस्थित करत आहेत।